हॅलो गाईज, माझ्या भन्नाट रेसिपी या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे। तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर आज आपण रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे दही वड्याची। दही वडे कसे करायचे ते आता आपण पाहणार आहोत। चला तर मग। आता इथे बघू शकता तुम्ही, मी इथे डाळ घेतलेली होती, ती ओव्हरनाईट भिजत घातलेली होती। त्याच्यामध्ये मी उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे। तसंच मी इथे दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी साखर मिक्स करून ठेवलेली आहे। आता ह्या डाळीमधलं आपण पाणी काढून घेऊया आणि ती डाळ मस्तपैकी वाटून घेऊया। ते मस्तपैकी फेटून घेऊया। मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत पाणी घेतलेलं आहे। हे पीठ आपण त्याच्यामध्ये टाकून बघूया। आपलं पीठ वरती तरंगत आहे, म्हणजेच आपलं मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे। इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे। तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे। आता आपण हे तेलामध्ये टाकून घेऊया। मस्तपैकी आपण त्याला तळून घेऊया। दही वडे मस्त झालेले आहेत, गोल गोल चांगले तळून घेऊया आपण त्याला। इथं मी मोठ्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे। आपल्याला हे दही वडे तळून झाल्यावर डायरेक्टली ह्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत। बघू शकता आपले वडे मस्तपैकी तळून झाले आहेत। त्याचं तेल नीट नितळून घेऊया आणि हे आता डायरेक्टली गरम गरम पाण्यामध्ये सोडून घेऊ। तर हे 2 मिनिट असंच ठेवायचं आहे। 2 मिनिट आपण ते असंच झाकून ठेवू। आता आपण बघूया, मी 2 मिनिट इथं ठेवले होते। आता ह्याच्यातलं पाणी आपण काढून घेऊया। असं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला। पाण्यात का टाकायचे, तर त्याच्यामध्ये तेल जास्त ओढलं जातं। ते तेल आपण बाहेर काढण्यासाठी पाण्यात टाकतो। इथं हाताला तुम्ही बघू शकता पूर्ण तेल लागलेलं आहे। इथं पाण्यावरती सुद्धा तेल आलेलं आहे। सगळे वडे आता मी तसेच करून ठेवणार आहे। इथे बघू शकता मी दही घेतलं होतं, त्याच्यामध्ये साखर टाकली होती। ते दही आता आपण वड्यांवरती टाकून घेऊया। आता दही मी टाकून घेतलेला आहे वड्यांवरती। आता आपण त्याच्यामध्ये चाट मसाला वरून टाकून घेऊया आणि मिरची पावडर पण टाकून घेऊया। कोणाकोणाला चटणी सुद्धा आवडते चिंचाची, तीही टाकू शकता, पण आमच्या घरामध्ये कोणाला आवडत नाही, म्हणून आम्ही एवढंच टाकत आहोत। आता बघू शकता आपले दही वडे मस्तपैकी तयार झालेले आहेत। घरी नक्की ट्राय करा।